संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी राजकीय वर्तुळातून समोर आली आहे। अखेर म्हापण भाजपमध्ये राजकीय भूकंप झालाय। म्हापण भाजपमध्ये राजकीय भूकंप हे वृत्त कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसातने सर्वात प्रथम प्रसिद्ध केलं होतं। हे वृत्त तंतोतंत खरं ठरलंय। भाजप पक्षाच्या तब्बल 46 पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाच्या राजीनाम्याचं पत्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि वेंगुर्ल्याचे तालुकाध्यक्ष यांना पाठवली आहेत। पदाधिकारी यांच्या राजीनाम्याची पत्र सर्वात प्रथम कोकणसात लाईव्हच्या हाती लागली आहेत। अखेर म्हापण भाजपात राजकीय भूकंप, कोकणसात लाईव्हचा अंदाज ठरला खरा। भाजपच्या 46 पदाधिकाऱ्यांचे राजीनामे, पत्र कोकणसात लाईव्हच्या हाती। अखेर म्हापण भाजपात राजकीय भूकंप झालाय। याबाबतचं वृत्त सर्वात प्रथम आमचे म्हापण प्रतिनिधी संदीप चव्हाण यांनी कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून प्रसारित केलं होतं। हे वृत्त आज तंतोतंत खरं ठरतंय। तब्बल 46 भाजप पक्षाच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाच्या राजीनाम्याचं पत्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि वेंगुर्ल्याच्या तालुकाध्यक्षांकडे पाठवलंय। ही पत्र कोकणसात लाईव्हच्या हाती लागली आहे। नारायण राणे यांचे कट्टर समर्थक आणि राणे कुटुंबियांना मानणारा मोठा गट आहे, परंतु अलीकडच्या राजकारणात म्हापणमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांत 2 गट झाले होते। अगदी अलीकडे पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत सुद्धा मूळ भाजपकडून उभे राहिलेले उमेदवार आणि भाजप उमेदवारांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडून आलेले उमेदवार यांनी आयत्या वेळी केलेल्या भाजप प्रवेशामुळे अंतर्गत वाद उफाळून आला होता। एका अपक्ष उमेदवार गटानं आयत्यावेळी मतदारसंघातील वरिष्ठ नेते आणि पदाधिकारी यांच्याकडून अप्रत्यक्षरित्या अपक्ष गटाला बळ देण्याचं काम चालू केलं होतं। त्यामुळे पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत स्थानिक कट्टर भाजप पदाधिकारी यांना वगळून अपक्ष म्हणून निवडून आलेले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा पाठिंबा घेत उपसरपंच पद देऊन बळ दिलं गेलं। त्यामुळे येथील कट्टर पदाधिकारी काहीसे नाराज झाले होते। हा वाद नंतर चिघळतच गेला। यातूनच भाजपात मोठा राजकीय भूकंप झालाय। तब्बल 46 भाजप पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्याची ही पत्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे सोपवली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल।